काजार जाल देखून काजार म्हण काय सोरे म्हाका कसल्याच रस्त्याक नाही आपण बोला डोर टू डोर 2 महिने लोक इन्व्हिटेशन घेऊन इन्व्हिटेशन मुके सोरे दुसरे भाषेची मुकल्यान आपल्याला नोकलेले नाव गायला फोन नंबर गायला ऍड्रेस गायला आणि त्याच इन्व्हिटेशन हटल्यान एप्रिल छापिला काजराचे हॉल 80,000 केटरिंग 60,000 बँड 50,000 पण कोणे काय चितलं अमग्या चेड्याक आता अमग्या चेडो आणि तेगे बायले साईड रावताय आणि दुसरा चेडो फ्रायडे साईड रावता पण न्ही कोणा ती म्हाका राती 2 वर जाय न्ही साबार करे बाय तू खबर ना आय जाव काजार जाल म्हणून ओय रे जाल किती आणि काजरा 2 महिना जाव 20 रात निघलो ना ओय रे 2 महिना जाल किती आज बरे बाचे सुसे घेतो पण भितो भेडाचे नितो गेल रे ओय राती 2 झाले ते आमच्या ते पोतपोतम झांगडा हातला उठाय पण अरे आवाज दारे आणि आवाज पोस आवाज दारे बस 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 ओय अरे तू गोष्ट बोला किती तुला मारणार फ्लोट अजून गेल ना फ्लोट मागवल कोणाला बाय लुतो ना केसो आवटी सांगले तिचोय तू काजार झालं ब्रादर तू खबर ना जाव काजार जाल म्हणून ओय आज तू काजार आज तुगे स्वातंत्र्य दिसत रे सॉरी आज तुगे स्वातंत्र्य दिसत रे आज झेंडू बाबा देसो अरे झंड रे अरे हनीमून म्हणजे हिंदीत किती म्हणाय स्वातंत्र्य रे स्वातंत्र्य म्हणाय का किती म्हणाय एक स्वागत म्हणाय स्वागत आज तुगे तीच पैसे पत्र रात्री 2 वाजता रे अरे ब्रा तू खबर ना जाव काजार जाल म्हणून आणि काजरा पण 2 महिना 30 रात निघलो ना ओय डोर टू डोर कॅम्पेनिंग केला कांडाडू ओय माय बरे बाचे सुसे घेतो निदो गेलो रे हांव माय या राती 2 झाले ते आमच्या ते झांगडा हात नाही उठायत बरे बाबा हां झांगडा हात नाही उठायत बरे निदो दिना बरे कोई आपल्याचा झांगडा सांगणं आतला बघू सांगणं आहे तर तुम्ही सांगणं आहे रे आतला बघू येते अगो रेड का रेडू तू कोण आहे सोड आमचे भट अगो रेड का ते रेडू झाला तो रेड झालो आणि तू तेगे भाऊ गोयल आणि तू कोण हिपोपोपडा मास बाय तू सांगत बरं काय ना का आयची डाय वस्तू जातो का पहिला आता बाय टेल मी सेन्सिटिव्हिटी खरे तू आमगे पायी गांधी मार्केटान गेल्ले काय बरे बेगीन जाता ना तू दुख ना तू का एक मातरी दुख ना आमची दोघांची दुखू म्हणणार आमची मातू काढता ओला होणार तू काय तू निदोद आहे मेरे तू टेंशन घे नका तू निदोद आहे मेरे मात तुगे दुख पडा तू मेरे मुगे बेडरूम वचून तुगे बेडरूम तू होय ना तू तोड फोटोला रस्ता ना सांग बोल शकत का सबस सबस तू कर बस तू होयता आमचा ते प्रॉब्लेम किती तू कोण एफसी को सबस्टिट्यूट प्लेयर किती जाओ राती 2 जाय दिले देर बेर काढा काय नाका एसा ते पाकिस्तान भी तो सोलो है एक मारा ती काय मी म्हटले एक मारू मुळ देखू नका तर काव हात एक बार आम्हाला गेलो देर काढा मसाला ना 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 त्याचा होता लेट का बस तुमले घालले आहे तो राती एक जरा द्याला कोण रे आता नाही बोलो हां ओय दादा बोलनो कधी पाय हल आमच्या हॉलांच्या चाय बी मुकडे असो का चाय आई दिलो म्हणतो कोड्या इतला पुलाव दिलो म्हणतो काय ते मला म्हणजे चाय ते यांचीच आम्ही टिप्स दिलं नाही म्हणजे हां टिप्स आहे तू एक रातीचा पाय थोडं सांगाय की किती पैसे आता कंपाऊंड ना काय हां आम्ही तारा काय के भाषा आता ये मग टॅक्सी करा मी पाय टाकते कडे नो आमचे पाय पीछे गता कोण सांग गता आता कुठल्या बरं रात कोण तुझे चढ्यास वाटे चढ जाऊ बस अरे पाय लो पाय ओय तो चट गाणी होतो पाय मी गेलो ओय दिले टिप्स दिले ना चढ्याला दी मोठा हां चढ का ओय ओय हां सोबत जात आहे हातीचे गता कोण सांग गता सोड आहे ओय बॉडी नॉट आहे जोडे बोले हाटली पण सांगायला पाहिजे हटला हाटला पाहिजे बेगिन या उभा आता बेगिन
अरे देव मुझे मन हुडू गाव पात्याला ए ए ए हॅलो कोण आहे तू प्रताप सिंग राणी येला काजरा आपण येऊन आलो राणी आहे का राणी ओ तो काजर चालतो हय तेगे सूट टेलरान वयले हॉलान जाण पयस हो हो चेडो तुजो काजार जाला तो सूट व्हायलो ते बरे आरे हो कितें मावशेचो घागरो पळय तू काजार जाला मरे तू लग्न जाला मरे होय काजार आणि लग्न आयचं झालं अरे तू लग्न जाला मरे बायलेचो बरो करून सांबाळ करपाचो नाव सांभाळ कोणाला तू येता करपाक तुझ्या बायलेचो सांबाळ तुवें करपाचो म्हज्या बायलेचो सांबाळ हांव करतलो बायले खुशाल दवरपाची कुशाल दवरता ती मागता तितले हाडून दिवपाची सगळं हाड दिता कळली होय. दुसरी बाय वकाल बी करपाची ना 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 आणि भोव कितें होय. पयशे मेळटात म्हूण होय. तुज्या बायलेक सोडून हांगा साकून दुसऱ्या बायले पर्यंत धांव मारपाची ना हा ती बायल चड चड पयश्टीत जाल्या हा मुगे बायले सोड ते बायले मोले वचपाक जायना जाय. हांव वयतलो ना. पयश मेळ्ळा वयता मुगे बायले सोड ते बायले मोले वयतलो पयश मेळ जाल्या वचपाक जायना हांव वयतलो कित्याक तुगे चेडमे घेवनारे पयश मेळ पूण काँग्रेस आसून बीजेपी घेवना बोला वार घाता कितें रे हांवें ताका गिफ्ट हाडलेलो तेणे म्हाका गिफ्ट दिलो तेका दी ओय रे फ्रिजीन दिपा अंदर कोणू ना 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 सर कित घेता बिस्की बियर ना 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 प्रताप सिंग राणे कांय पियेना आनी कोणाक भियेना राती 12 जातली त्या वय कोणा बी नाही एका कोट लागलो माशो घे एक काम कर हाडटा जाल्यार म्हाका इल्लेशें उदक हाड हे उदक गेले चेक वॉटर बुडाचे प्रॉब्लेम जाले सॉरी सर सॉरी आमगे घरा टॉयलेट ना नुमून शेजऱ्यांगे टॉयलेट ना नुमून आख्खे गोंयभर टॉयलेट नाही आणि टॉयलेट आल्ल्यापासून ती साफ करपा मनीसूय नाही कितें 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 तुमगे टॉयलेट आमगे टॉयलेट नाही शेजऱ्यांगे टॉयलेट नाही आख्खे गोंयभर टॉयलेट नाही टॉयलेट आल्ल्यापासून साफ करपा मनीसूय नाही साफ करपाकूच मिळीस ना कित्याक रे तिथं म्हणजे फाटी असेंब्ली तिने सांगलं तुला सगळे गांगा लंडन गेले की ती टॉयलेट दिताय म्हणून मग ते सगळं लंडन टॉयलेट दिताय ही कोण हातूच पाय